नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे हाऊस किचनच्या नवीन भागात। तर आज आपण बनवणार आहोत वेज सोया खिमा। तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी गरम पाण्यात भिजवलेले सोया चंक्स, एक छोटी वाटी मटर, एक मोठा कांदा बारीक चिरलेला। मसालेमध्ये आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने जिरे पूड, थोडंसं हिंग, एक चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा बिर्याणी मसाला चवीनुसार मीठ, अर्धी वाटी तेल आणि एक वाटी पाणी। तर आता ग्रेव्हीसाठी लागणार साहित्य आहे अर्धा इंच आलं, एक मोठा टोमॅटो, एक हिरवी मिरची, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर। तर इथे मी ग्रेव्ही आणि त्याचबरोबर सोया चंक्सला ग्राइंड करून घेतलंय। तर आता आपण कृतीकडे वळूया। सर्वात पहिले मी इथे एक पॅन ठेवलेला आहे, तो मी हीट करून घेणार आहे। तर आता माझा पॅन हीट झालेला आहे, तर मी त्याच्यात आता तेल घालणार आहे। तर आता ते तेल मी थोडा वेळ तापून देणार आहे। आता माझं तेल तापलंय, तर आता मी त्याच्यात आपण जे बारीक चिरलेला कांदा आहे तो मी घालणार आहे। इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो कांदा आपण नीटने परतून घेऊया, जेणे की कांद्याला जो कटचा टेस्ट असतो तो येणार नाही। आता कांदा जर आपल्याला पटकन शिजवायचा असेल तर आपण त्याच्यात मीठ घालू शकतो। जर आपण मीठ घातलं तर ती कुक व्हायची प्रोसेस फास्ट होते, त्यामुळे आता मी याच्यात थोडंसं मीठ घालणार आहे आणि मग परत त्याला मिक्स करून घेणार आहे। तर आता मी ह्याच्यात थोडंसं म्हणजे 2 चमचे मीठ घातलं, नंतर आपल्याला परत मीठ घालावंच लागेल, हे फक्त प्रोसेस फास्ट होण्यासाठी असतं। तर आता हे मी पटकन परत परतून घेते। तर आता आपला कांदा शिजलेला आहे, आता मी त्याच्यात आपण तयार केलेली ग्रेव्ही घालते। तर या ग्रेव्हीमध्ये काय काय घेतलंय मी ते आधीच तुम्हाला सांगितलंय, जर तुम्हाला कळलं नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा बघू शकता। तर आता ही ग्रेव्ही आपण नीटने शिजवून घेणार आहोत, कारण टोमॅटो आपण आधी परतून घेतले नव्हते, त्यामुळे आपल्याला ही ग्रेव्ही नीटने शिजवून द्यायची। तर आता आपण त्याच्यात सगळे मसाले घालणार आहोत, त्याचबरोबर मीठ घालणार आहोत आणि कसुरी मेथी। आता हे सगळं परत आपण नीटनी मिक्स करून घेणार आहोत। आता हे सगळं मिक्स करून नीटनी घेतल्यावर आपण त्याला त्याच्यात आपण उकडलेले जे आपले उकडलेले एक वाटी मटर आहे ते आपण ह्याच्यात घालणार आहोत। त्याला जास्त वेळ शिजवायची गरज नाही, आपण फक्त एक अर्धा मिनिट त्याला परत झाकण देऊन शिजवणार आहोत। तर आता मी याचं झाकण ठेवते आणि हे अर्धा मिनिटानंतर आपण ह्याला आता उघडून बघूया। हा, तर आता मी ह्याच्यात सोया चंक्स घालणार आहे जे आपण ग्राइंड करून घेतले आहेत आणि मग त्याला नीटनी मिक्स करून घेणार आहे। ऍक्च्युली सोयाबीन शिजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे 10 मिनिटं जरी आपल्याला मंद आचेवर ह्याला शिजवून घ्यावं लागेल, झाकण ठेवू। त्याच्या आधी आपण त्याच्यात घालणार आहोत एक वाटी पाणी। आणि त्यावर मी आता याच्यावर कोथिंबीर भुरभुरणार आहे। त्याच्यावर झाकण देऊन ठेवून देऊया। तर आपला वेज सोया